Hello students, how are you? I hope all of you will be fine. Okay. So do you remember आपण मागच्या लेक्चर मध्ये काय शिकलो आहोत? तुमच्या लक्षात आहे का? आतापर्यंत आपण फिजिक्सच्या लेक्चर मध्ये 3rd युनिट मध्ये काय काय टॉपिक शिकलो आहोत? डू यू रिमेंबर ऑल दिस थिंग्स? तुमच्या लक्षात आहे का या सगळ्या गोष्टी? येस, ऑफ कोर्स तुमच्या लक्षात असणार. तरी पण आपण एकदा पॉइंट वाइज रिवाइज करूया की 3rd युनिट जो आपण आता लर्न करतो आहोत. सध्या बेसिक सायन्स फिजिक्स मध्ये आपण कुठला टॉपिक लर्न करतो आहोत? 3rd युनिट हीट अँड ऑप्टिक्स. त्यामध्ये कुठला पार्ट आपण आता लर्न करतो आहोत? हीट. मग हीट मध्ये आपण कुठले कुठले पॉइंट्स आपण आतापर्यंत स्टडी केलेले आहेत? तर हीट मध्ये आपण बघितलेलं आहे व्हॉट इज द मीनिंग ऑफ हीट, विच युनिट्स आर यूज्ड टू मेजर द हीट. त्यानंतर आपण बघितलेलं आहे की व्हॉट इज द टेम्परेचर, टेम्परेचर म्हणजे काय आहे. त्यानंतर टेम्परेचर हे कशामध्ये मेजर करतात, कोणते युनिट्स टेम्परेचर मेजर करायला यूज करतात, विच युनिट्स आर यूज्ड टू मेजर द टेम्परेचर. These things we have studied in the previous lectures. All the previous lectures, in all previous lecture we have studied all these things. तुम्हाला हे सगळ्यात लक्षात असेल. तर हीट म्हणजे काय आहे सांगा बरं मित्रांनो तुम्ही. What is the meaning of heat? Heat is the one form of energy which produce the sensation of hotness or a warmness. आता मला सांगा की हीट आपण कोणत्या कोणत्या युनिट्स मध्ये मेजर करतो? हीट इज मेजर्ड इन 3 युनिट्स. What is the SI unit of heat? Joule is the SI unit of heat. What is the MKS unit for the heat? Kilocalorie. Kilocalorie, it is the MKS unit for the heat. And what is the CGS unit of heat? Calorie. Calorie is the CGS unit of a heat. कळलं का? सगळ्यांना लक्षात आहे ना या सगळ्या गोष्टी? आय होप तुम्हाला सगळ्यांना हे लक्षात असेल. त्यानंतर आपण काय बघितलं होतं? वी हॅव लर्न द प्रॉपर्टीज ऑफ हीट. आपण हीटच्या प्रॉपर्टीज लर्न केल्या होत्या. हीट इज अन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आपण काय बघितलं होतं? हीट इज अन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. मग हे तुमच्या लक्षात असेल. त्यानंतर काय बघितलं होतं? हीट इज ऑलवेज फ्लो फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. दिस इज द वन ऑफ द प्रॉपर्टी ऑफ अ हीट. हीटची प्रॉपर्टी कोणती आहे की हीट इज ऑलवेज फ्लो फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. सगळं तुमच्या लक्षात असणार आहे. त्यानंतर आपण काय स्टडी केलं होतं? वी हॅव स्टडीड अबाउट द टेम्परेचर. टेम्परेचर मध्ये आपण काय काय बघितलं की टेम्परेचर म्हणजे काय? टेम्परेचर इज नथिंग बट द तापमान. मराठीत आपण त्याला काय म्हणतो? तापमान. मग हे तापमान आपण कसं मेजर करतो? वी आर युजिंग द थर्मोमीटर टू मेजर द टेम्परेचर. मग हे टेम्परेचर म्हणजे काय? आपण ज्यावेळेस एखाद्या बॉडीचं किंवा सिस्टीमचा टेम्परेचर मेजर करतो तेव्हा आपण काय मेजर करत असतो? टेम्परेचर इज नथिंग बट वी आर मेजरिंग द ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी ऑर द सिस्टीम. म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या बॉडी किंवा सिस्टीमचं टेम्परेचर मेजर करत असतो, इन दॅट केस वी आर मेजरिंग द ऍव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ द बॉडी ऑर द सिस्टीम. आणि टेम्परेचर इज नथिंग बट अ मेजर ऑफ हॉटनेस ऑर अ वॉर्मनेस किंवा हॉटनेस ऑर अ कोल्डनेस ऑफ द बॉडी. वेदर दॅट बॉडी इज अ हॉट ऑर वेदर दॅट बॉडी इज अ कोल्ड, which quantity will determine this? The temperature will determine the hotness or the coldness of the body. म्हणजे टेम्परेचर काय डिटरमाइन करतं? The temperature will determine or the temperature will measure the degree of hotness or warmness, or we can say the measure of degree of hotness or coldness of the body of the system. Okay, so हे तुमच्या लक्षात असेल. त्यानंतर आपण काय बघितलं होतं? विच आर द कोणते कोणते युनिट्स आपण यूज करतो टेम्परेचर मेजर करण्यासाठी? लक्षात आहे का तुमच्या? येस, आय होप तुमच्या लक्षात असेल. सांगा बरं एसआय युनिट काय आहे टेम्परेचरचं? व्हॉट इज द एसआय युनिट ऑफ अ टेम्परेचर? टेम्परेचर इज मेजर्ड इन केल्विन. केल्विन इज द एसआय युनिट ऑफ अ टेम्परेचर. व्हॉट इज द सीजीएस युनिट ऑफ अ टेम्परेचर? Temperature is measured in Celsius. CGS unit of temperature is Celsius. Temperature हे आपण सेल्सियस मध्ये पण मेजर करू शकतो. So the Kelvin is the
SI unit of a temperature and the Celsius is the SI unit of a temperature. Celsius is the CGS unit of the temperature. So हे सगळ्या गोष्टी आपण काय केल्या होत्या, लर्न केल्या होत्या. What about the properties of a temperature? Temperature ची प्रॉपर्टी काय आहे? What is the property? What is the major property of a temperature? The temperature will decide the direction of a flow of heat. What? The temperature will decide or the temperature will determine the direction of a flow of heat. Heat is always flowing from higher temperature to lower temperature or hot body to cold body. And the direction of a flow of heat is decided or it is determined by the temperature of a body or the system. त्यानंतर आपण काय बघितलं होतं की temperature is an intensive property. Which property we have studied about the temperature? Temperature is the intensive property of the system. Okay, temperature is an intensive property. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की 3 स्केल आपण बघितलं होतं. Which 3 scales are used for the measurement of a temperature? One is the Celsius scale, another is a Fahrenheit scale, and the third is the Kelvin scale. Celsius scale, Fahrenheit scale and the Kelvin scale. मग Celsius scale आणि Fahrenheit scale आणि Kelvin scale यामध्ये आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवली. कोणती महत्त्वाची गोष्ट लर्न केलेली आहे की there are 2 fixed points which are used in each and every scale. ह्या तिन्ही स्केल मध्ये कोणते 2 फिक्स पॉइंट आपण लर्न केलेले आहेत? The 2 fixed point. One is the lower fixed point and another is a upper fixed point. मग lower fixed point ह्या स्केल मध्ये कोणता असतो? The lower fixed point is nothing but the freezing point of water. And what about the upper fixed point? Upper fixed point is the boiling point of water. Okay, जर आपण सेल्सियस बद्दल बोलत असू तर सेल्सियस मध्ये फ्रीजिंग पॉइंट ऑफ वॉटर किती असतो? 0 डिग्री सेल्सियस आणि बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर किती असतो? 100 डिग्री सेल्सियस. तर मग तुम्हाला रिवाइज आता आपण जे काही मागच्या लेक्चर मध्ये बघितलं आहोत तर ते आता आपण परत एकदा रिवाइज करूया की आपण बघितलं होतं की ऍब्सोल्यूट झिरो टेम्परेचर हे किती असतं? व्हॉट इज द absolute zero temperature? What is the value of absolute zero temperature in Celsius? It is -273 degree Celsius. मग absolute zero temperature ची व्हॅल्यू किती असते? -273 डिग्री सेल्सिअस. हे आपण लास्ट लेक्चर मध्ये बघितलं होतं. त्यानंतर असं कुठलं टेम्परेचर आहे की ते सेल्सिअस आणि फॅरेनहाइट मध्ये विल शो द सेम नंबर, विल शो द सेम व्हॅल्यू. मग असं कुठलं टेम्परेचर आहे? द व्हॅल्यू इज द -40 डिग्री. The -40 degree is the same temperature which is same in a Fahrenheit scale and the Celsius scale. मग जर तुम्ही 32 degree Fahrenheit हा freezing point आहे. This 32 degree Fahrenheit, this temperature is the freezing point of water in the Fahrenheit. आणि हेच तुम्ही जर सेल्सिअस मध्ये बोलायचं असेल तर सेल्सिअस मध्ये 32 डिग्री फॅरेनहाइट ही व्हॅल्यू किती दाखवते सेल्सिअस मध्ये? 0 डिग्री सेल्सिअस. 0 डिग्री सेल्सिअस इज इक्विव्हॅलंट टू 32 डिग्री फॅरेनहाइट. त्यानंतर जर आपण बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर सेल्सिअस मध्ये घेतला तर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अ बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर? इट इज 100 डिग्री सेल्सिअस and it is equivalent to 212 डिग्री फॅरेनहाइट. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आता बघितलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्यूमन बॉडी टेम्परेचर किती असतं इन सेल्सिअस? ह्यूमन बॉडी टेम्परेचर in Celsius it is 37 degree Celsius and it is equivalent to 98.6 degree Fahrenheit. Okay, Fahrenheit मध्ये हीच व्हॅल्यू किती असते? 98.6 डिग्री फॅरेनहाइट. तर हे आपण आता बघितलेलं आहे. We'll go for the next point. Now we have to study there are 3 modes of transmission of heat. All of you know that what is heat? Heat is a form of energy. Heat is the form of energy. Heat will produce the sensation of hotness or a warmness. And heat is always flow from higher temperature to lower temperature. That means heat is always flowing from one end to another end. When heat is flowing, it is always flowing from the part of a body which is at a higher temperature. And the part of a body which is at a lower temperature. म्हणजे
the direction of a heat of a flow is always from higher to lower temperature. म्हणजेच आता आपल्याला बघायचं आहे there are three modes of transmission of heat, which there are three modes of transmission of heat. म्हणजे हीट जी आहे ती तीन प्रकारे काय होऊ शकते, ट्रान्समिट केली जाऊ शकते. आपल्या मीडियम मध्ये हीट इज ट्रान्समिटेड through the three different mode. Which are the three different modes? First is the conduction. Conduction is the first mode of transmission of heat. Which is the second mode of transmission of heat? Convection. Convection is the another second mode of the transmission of heat. And which is the third mode? The radiation is the third mode of the transmission of heat. So, which are the three modes of transmission of heat? कोणते तीन मोड आहेत लक्षात घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे की कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि रेडिएशन हे तीन मोड आहेत की ज्या प्रकारे आपण हीट काय करू शकतो, फ्लो होऊ शकते. हीट फ्लो करण्यासाठी when the heat is passing from one point to another point, the heat can be transmitted or it can be passed from one point to another point by the three different ways. And which are these three different ways? The first is the conduction, another is the convection, and the third is the radiation. हे तीन प्रकार आहेत, conduction, convection and radiation. So we will see all these three types one by one in detail. Okay, so next slide. First we'll see the conduction. Next slide please. Okay, conduction. आता आपण पहिला पार्ट बघणार आहोत, conduction. What is conduction? Conduction is the first mode of transmission of a heat. मग what is the conduction? Conduction, जेव्हा आपण कंडक्शन बद्दल बोलतो तेव्हा कंडक्शन ही प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये हीट इज ट्रान्समिटेड. हीट काय होतंय तुम्हाला माहिती आहे, ऑलरेडी वी हॅव स्टडीड द प्रॉपर्टी ऑफ अ हीट. व्हॉट इज द प्रॉपर्टी, बेसिक प्रॉपर्टी ऑफ अ हीट? हीट इज ऑलवेज फ्लो फ्रॉम हायर किंवा हॉट एंड पासून कोल्ड एंड पर्यंत. हीट इज ऑलवेज flow from hot end to cold end. That means heat always transfer from higher temperature to lower temperature. But जेव्हा heat conduction जे आपण म्हणतो की conduction, what is the conduction? Conduction काय आहे? तर मग this is the process of transmission of heat. मग ह्या प्रोसेस मध्ये काय होतं की this is the process of transfer of heat through a body at higher temperature to a lower temperature without actual movement of particles of the medium is called as a conduction. The process of transfer of heat through a body which is at higher temperature to the lower temperature without actual movement of particle, that is known as conduction. Conduction ह्या प्रोसेस मध्ये काय होतं की this process is always takes place in a solids only. कंडक्शन ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट जो आहे की कंडक्शन दिस प्रोसेस इज ऑलवेज टेक्स प्लेस थ्रू द सॉलिड मटेरियल्स ओनली. कंडक्शन ही प्रोसेस काय आहे की सॉलिड मटेरियल्स मध्ये नेहमी होत असते. समजा आपण इफ यू टेक अ मेटल रॉड अँड इफ यू पास the heat to the one end of the metal rod. तुम्ही काय केलंय की हीट पास केली, एका एंडला हीट पास केलेली आहे. मग ज्यावेळेस तुम्ही एका एंडला हीट पास करता at that time the first of all that one end is receive the heat energy. The molecules which are nearer to that end, they will receive the heat energy. They will receive that heat energy and they will pass that heat to the next molecule. But when they will pass the heat to the next molecule, and in this process will continue, and this passing of a heat, that means the lots of vibrations will take place, but due to that vibrations the heat is passed to the next molecules, and after some time we can observe that the other end of the metal rod is also get heated. आणि सगळ्यात नंतर तुम्हाला लक्षात येईल की ज्यावेळेस तुम्ही एखादा मेटल रॉड घेता आणि मेटल रॉडच्या एका एंडला तुम्ही काय करता, हीट पास करता. एका एंडला हीट जेव्हा तुम्ही पास करता तेव्हा सर्वात पहिल्यांदा ज्या एंडला तुम्ही हीट पास करताय त्या एंडच्या जवळ जेवढे काही मॉलिक्युल्स असतील ते मॉलिक्युल्स काय करणार आहे, दे विल रिसीव्ह द हीट एनर्जी अँड दे विल गेट एनर्जराइज. मग त्यांच्यामधले
व्हायब्रेशन्स वाढणार आहेत. मग ऍट द एंड आफ्टर सम टाइम काय होणार आहे, ती हीट एनर्जी पुढच्या मॉलिक्युल्स कडे ट्रान्सफर होणार आहे आणि मग ती हीट एनर्जी कुठे पास होणार आहे, की जो एंड अदर एंड, at that end we are not passing the heat energy, but that heat energy is transmitted from one molecule to another molecule to the other end also. And after some time, if you observe or if you touch to the other end, you can observe that the other end is also get heated. In this way, the heat is transmitted through the metal rod. By which mode? The mode is the conduction. This mode is known as the conduction. कंडक्शन मध्ये महत्वाचा पॉइंट काय आहे, की कंडक्शन मध्ये मॉलिक्युल्स हे आहेत, द मॉलिक्युल्स विल नॉट मूव फ्रॉम वन पॉइंट टू अनदर पॉइंट. देयर इज a vibration is produced, but the actual movement of particle is not takes place. The process of transfer of heat through a body which is at higher temperature to a lower temperature without actual movement of particles of the medium is called as conduction. कंडक्शन मध्ये जी प्रोसेस आहे, ही कंडक्शन प्रोसेस कोणत्या मेटल्स मध्ये होते? दिस टेक्स प्लेस ओनली द सॉलिड and always this all metals are the example of a solid. म्हणजे जेव्हा तुम्ही मेटल्स मधनं हीट पास कराल तेव्हा ती कोणता प्रोसेस असणार आहे? that process is known as a conduction. Okay, so this is about the conduction. Now we'll go for the next slide. Conduction of heat through a metal rod. आता आपण काय बघणार आहे, की we have to take the same example, the conduction of heat through the metal rod. So if you consider a metal rod and at the one end of the metal rod we are passing the heat, and suppose if you drill this metal rod at equal distance. ओके, तुम्ही काय केलेलं आहे, की एक मेटल रॉड घेतलाय, एक मेटल रॉड घेतल्यानंतर आपण काय करणार आहे, की एक मेटल रॉडच्या फक्त एका एंडला तुम्ही काय करणार आहे, हीट पास करणार आहे. आणि बिफोर पासिंग द हीट यू हॅव ड्रिल दॅट मेटल रॉड इनटू 5 डिफरंट होल. तुम्ही काय केलंय, 5 डिफरंट होल मध्ये त्या मेटल रॉडला ड्रिल केलेलं आहे. म्हणजे तुम्ही 5 होल्स क्रिएट केले त्या मेटल रॉडला. इन दॅट 5 डिफरंट होल वी आर गोइंग टू इन्सर्ट द थर्मोमीटर. तुम्ही काय करणार आहे, की थर्मोमीटर त्या मेटल रॉडच्या 5 डिफरंट होल्स मध्ये इन्सर्ट करायचं आणि नंतर तुम्ही काय करायचं, वी हॅव टू पास द हीट टू द वन एंड ऑफ द मेटल रॉड. मग तुम्ही काय करणार आहे, की वन एंड ऑफ द मेटल रॉड तुम्ही हीट पास करणार आहे. मग हीट पास केल्यानंतर काय होणार आहे, की जसं जसं हीट एनर्जी पास करणार आहे, जसं जसं when the time goes on, as the time goes on, you can see that the temperature of different thermometer will shows the temperature is goes on increasing. म्हणजे बिफोर समजा बिफोर हिटिंग द टेम्परेचर ऑफ थर्मोमीटर 1 मध्ये टेम्परेचर असेल θ1 आणि थर्मोमीटर 2 मध्ये टेम्परेचर असणार आहे θ2. थर्मोमीटर 3 मध्ये टेम्परेचर असणार आहे θ2. θ3 will indicate the temperature of thermometer 3. θ4 will be indicate the temperature of thermometer 4. आणि तो सगळ्यात शेवटचा thermometer आहे, that is T5, that will indicate the temperature, that is denoted by θ5. म्हणजे θ1, θ2, θ3, θ4 and the θ5, these 4 different temperature will show you on this thermometer. And this 4, and after some time you can observe that, तुम्ही ऑब्झर्व करू शकता की हे टेम्परेचर जे आहे त्या 5 डिफरंट थर्मोमीटर मधलं टेम्परेचर जे आहे ते काय होणार आहे, आफ्टर सम टाइम यू विल रेकग्नाइज और यू विल ऑब्झर्व दॅट द θ1, θ2, θ3, θ4, θ5, दिस 5 डिफरंट टेम्परेचर विल गोज ऑन इन्क्रीजिंग. हे टेम्परेचर काय होत जाणार आहे, इन्क्रीज होत जाणार आहे. म्हणजे जसं जसं एनर्जी पास होईल तसं θ1 सुद्धा वाढणार आहे, θ2 पण वाढणार आहे, θ3 पण वाढणार आहे. मग ही जी स्टेट आहे, द स्टेट इन विच the temperature of rod increases, this state is known as variable state of a temperature. This state is known as a variable state of a temperature. What is the variable state? Variable state कशाला म्हणायचं, की this θ1 is different, θ1 is more than θ2, θ2 is more than θ3, θ3 is more than θ4 and θ5 is less. सगळ्यात कमी टेम्परेचर कोणाचं असणार आहे, θ5 असणार आहे आणि सगळ्यात जास्त टेम्परेचर कोणाचं असणार आहे, θ1 असणार आहे. म्हणजे
पहिल्यांदा जो एंड आपण हीट करणार आहे तिथं तुम्हाला जास्त टेम्परेचर दाखवणार आहे आणि जसं जसं हीट एनर्जी पुढे पास केली जाईल तसं तसं काय होणार आहे की टेम्परेचर ऑफ द रॉड तुम्हाला लक्षात येईल की ते टेम्परेचर जे आहे θ2 θ3 θ4 θ5 हे वाढत आहे, पण ते कसं असणार आहे पहिला जो थर्मोमीटर आहे पहिल्या थर्मोमीटरचं जे टेम्परेचर आहे त्याच्यापेक्षा ते नेक्स्ट टेम्परेचर काय होत जाणार आहे कमी होत जाणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे बिकॉज ऑफ देयर इज अ लॉस ऑफ हीट एनर्जी इनटू द एन्व्हायरमेंट. म्हणजे काही एनर्जी जी आहे हीट एनर्जी इज नॉट 100% पास टू द नेक्स्ट मॉलिक्यूल. म्हणजे एका मॉलिक्यूलने जेवढी काही एनर्जी ऍब्सॉर्ब केली आहे तेवढीच 100% एनर्जी तो पुढच्या मॉलिक्यूलला देतो का नाही. देयर इज सम loss of heat into the surrounding and due to that this all thermometer are showing the different temperature, they are not showing the same temperature. ते का same temperature दाखवत नाहीये? This is the reason because there is a loss of heat into the surrounding and because of the loss of heat into the surrounding these all thermometer are showing the different temperature. And you can say variable state, it is the state of a temperature in which the temperature of a rod is increases. म्हणजे जोपर्यंत टेम्परेचर रॉड मधलं टेम्परेचर जे इन्क्रीज होत आहे तर त्या स्टेटला आपण काय म्हणणार आहे व्हेरिएबल स्टेट. सो नेक्स्ट पॉइंट इज अ स्टेडी स्टेट. स्टेडी स्टेट म्हणजे काय? आता वी हॅव टू लर्न व्हॉट अबाउट द स्टेडी स्टेट. स्टेडी स्टेट ऑफ अ टेम्परेचर म्हणजे काय की तुम्ही काय करताय की हीट पास करताय. व्हॉट वी आर डुईंग, वी आर पासिंग द हीट टू द वन एंड ऑफ द रॉड. म्हणजे आपण काय करतो आहोत सध्या आपण एका एंडला आपण मेटल रॉडचं हीट पास करत आहोत आणि मग फॉर सर्टन टाइम यू कॅन ऑब्झर्व दॅट द ऑल थर्मोमीटर आर द टेम्परेचर इन ऑल थर्मोमीटर विल शो द इन्क्रीज इन अ टेम्परेचर. म्हणजे सगळ्या प्रत्येक टेम्परेचर मध्ये तुम्हाला इन्क्रीज होत जाताना दिसतंय. म्हणजे टेम्परेचर हे वाढताना दिसतंय प्रत्येक थर्मोमीटर मध्ये. हे थोड्या काळासाठी होणार आहे बट आफ्टर सर्टन टाइम you will observe that although you are passing heat continuously, जरी तुम्ही हीट पास करत आहात कंटिन्युअसली हीट पास करत आहात तरी काय होणार आहे एका स्टेजला असं होणार आहे की although you are passing the heat continuously the thermometer will not show the increase in temperature. All thermometer are showing the constant temperature. The thermometer will not show any increase in the temperature. The thermometer will show the constant temperature. Thus that state is known as a steady state. Means the state in which the temperature of the rod remains constant. The state in which the temperature of the rod remains constant. It will not increase further. That state is known as a steady state of a temperature. मग steady state of a temperature हे कसं का होणार आहे? In that case the whatever heat is absorbed by that molecule that is passed into the surrounding. That means the rate of absorption of heat is exactly equal to the rate of dissipation. किंवा जेवढी हीट त्याने ऍब्सॉर्ब केली जाणार आहे मॉलिक्युल्सनी तेवढीच हीट काय केली जाणार आहे तेवढीच हीट सराउंडिंग मध्ये पास होणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे त्यामुळे जरी तुम्ही हीट पास करत असाल तरी सुद्धा टेम्परेचर हे काय होत नाही इन्क्रीज होत नाही. स्टेडी स्टेट मध्ये काय होतं की द रेट ऑफ ऍब्सॉर्प्शन ऑफ हीट इज एक्झॅक्टली इक्वल टू द रेट ऑफ डिसॅपेशन. मीन्स द रेट ऑफ डिसॅपेशन इनटू द सराउंडिंग. म्हणजे तेवढीच हीट काय होते जेवढी हीट ऍब्सॉर्ब केली जाते तेवढीच हीट काय केली जाते सराउंडिंग मध्ये पास केली जाते. म्हणून हे टेम्परेचर काय दाखवतं स्टेडी टेम्परेचर दाखवतं. This is called as a steady state of a temperature. So conduction of heat through the metal rod. ह्याच्यामध्ये आपण काय महत्त्वाचे पॉइंट बघायचे? महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत की व्हॉट इज द व्हेरिएबल स्टेट अँड व्हॉट इज द स्टेडी स्टेट. मग व्हेरिएबल स्टेट म्हणजे काय? द स्टेट इन विच द टेम्परेचर ऑफ द रॉड इन्क्रीजेस. The state in which the temperature of the rod is increases, that is called as a variable state. आणि steady state कशाला म्हणायचंय? Steady state, it is the state of a temperature of the rod remains constant. It is the state in which the temperature of the rod remains constant. म्हणजे काय की इथे टेम्परेचर काय होत नाही इन्क्रीज होत नाही. θ1 θ2 θ3 θ4 θ4 will show the same temperature after certain time also. म्हणजे जरी टाइम पास झाला तरी सुद्धा तुम्हाला
किती पण वेळ तुम्ही हीट पास केली तरी सुद्धा टेम्परेचर वाढणार आहे का? नाही वाढणार. मग अशा स्टेटला काय म्हणायचंय? स्टेडी स्टेट. व्हेरिएबल स्टेट आणि स्टेडी स्टेट, आणि ही प्रोसेस जी आहे ती कोणती आहे? कंडक्शन. कंडक्शन हे विसरू नका. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या की किंवा लक्षात ठेवायची गोष्ट काय आहे की व्हॉट इज द कंडक्शन? कंडक्शन इट इज द प्रोसेस ऑफ ट्रान्समिशन ऑफ हीट थ्रू द मटेरियल मीडियम फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर without actual movement of particle. What is conduction? Conduction it is the process of transmission of heat through a body which is at higher temperature to a lower temperature without actual movement of particle of the medium. आता इथं medium कोणता आहे? Solid material. This conduction process is always takes place through the solid only. मग सॉलिड म्हणजे काय की कोणता पण मेटॅलिक रॉड तुम्ही घेऊ शकता. दिस इज द एक्झाम्पल ऑफ अ सॉलिड. कोणताही मेटल असेल, कॉपर मेटल असेल, आयर्न असेल, whether it is aluminum, all these are ready to pass the heat through it. म्हणजे सगळे मेटल्स, all metals are the good example of a conductor. These are the good conductor of heat. We can say the all metals are a good conductor of heat. They have the property to flow the heat from one end to another end, and it is always flow from higher temperature to lower temperature. I think तुम्हाला ही गोष्ट समजलेली असणार आहे. कंडक्शन आतापर्यंत जे बघितलं ते तुम्हाला समजलंय का? डू यू रिमेंबर दिस थिंग्स? There are three modes of transmission of heat. First is the conduction. What is the second mode? Second mode is the convection. And what is the third mode? Third is the radiation. तर आता आपण काय बघत होतो? We have learned about the conduction. आता आपण काय शिकलेलो आहोत? कंडक्शन म्हणजे काय ते बघितलंय. मग कंडक्शन म्हणजे काय? कंडक्शन इज द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ हीट फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर विदाउट ऍक्च्युअल मुवमेंट ऑफ पार्टिकल. आता आपण जे बघितलंय ते फक्त लक्षात ठेवा तुम्ही. ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. आता आपण ह्या लेक्चर मध्ये काय काय बघितलं? या लेक्चर मध्ये आपण काय बघितलं? वी हॅव लर्न अबाउट द टेम्परेचर. टेम्परेचर हे फॅरेनहाइट आणि सेल्सिअस मध्ये कोणत्या वेळेस सेम असतं? असं कुठलं टेम्परेचर आहे ते सेम आहे? मग ते आहे -40 डिग्री सेल्सिअस और -40 डिग्री फॅरेनहाइट, विच शो द सेम इक्वल टेम्परेचर. त्यानंतर आपण बघितलं फ्रीजिंग पॉइंट कोणता आहे, बॉइलिंग पॉइंट कोणता आहे, हे आपण आता बघितलं. त्याच्यामध्ये आपण हीट आणि टेम्परेचर मधला डिफरन्स बघितला. विल सी. आता आपण सगळ्यात महत्त्वाचं बघत आहोत की कंडक्शन. कंडक्शन प्रोसेस म्हणजे काय हे आपण स्टडी केलंय. कंडक्शन प्रोसेस सगळ्यांना समजलंय का? डू यू अंडरस्टँड ऑल दिस थिंग्स वी हॅव स्टडीड जस्ट नाऊ? आता आपण जी प्रोसेस बघितली ती सगळ्यांना समजली आहे का? आय होप तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल की कंडक्शन म्हणजे काय आहे. कंडक्शन इट इज द मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ हीट. आणि मग ह्या प्रोसेसमध्ये हीट कशी ट्रान्सफर केली जाते? हीट इज ऑलवेज ट्रान्सफर फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट काय आहे की देयर इज नॉट ऍक्च्युअल मुवमेंट ऑफ पार्टिकल. पार्टिकल्स इथनं एका एंड पासून दुसरीकडे जातात का? नाही. द पार्टिकल आर पासिंग द हीट एनर्जी to the next molecule. They are passing through the vibration. The particles are only vibrated through their movement. The movement is there, but they are not actually moving from one end to another end. So the conduction will take place in a solids only. And the next mode or about the next point we'll see in the next lecture. Okay.